एरवावी चला गोष्ट ऐकायची वेळ झाली. सगळे रेडी? एक दोन साडे माडे ती. छोट्या अनिलला काहीतरी हवं असतं पण त्याची आई त्याला म्हणते नको नको ते नको. बाजारातला प्रत्येक दुकानदारही त्याला तेच म्हणतो नको नको ते नको. आणि आपल्या छोट्या अनिलला खूप खूप राग येतो. ऐकूया त्याची गमतीदार गोष्ट. गोष्टीचं नाव आहे मला तेच हवं आहे. लेखिका माला कुमार. चित्र काढली आहेत सौम्या मेनन आणि मराठीमध्ये अनुवाद केला आहे सिद्धार्थ केळकर. हे प्रथम बुक्स प्रकाशनाचं पुस्तक आहे. आईला आज सुट्टी होती म्हणून ती पुस्तक वाचत बसली होती. अनिललाही सुट्टी होती पण त्याला सुट्टीचं काहीतरी करायचं होतं. आई मला त्या निळ्या पेटीत काय आहे ते पाहायचं आहे ग, अनिल म्हणाला. अनिल आता नको हं, आईने बजावलं. अनिलने मग एका खुर्चीवर स्टूल ठेवलं, त्यावर तो चढला आणि निळी पेटी ओढू लागला. नको नको ती नको, आई ओरडली. मग म्हणाली अरे वेडू, त्यावरच्या सगळ्या पेट्या आपल्या डोक्यावर पडतील ना. अनिल आता खूप रागावला, तो त्याच्या आईवर जाम रुसला होता. आई म्हणाली चल अनिल, आपण बाजारात जाऊ आणि तुझ्यासाठी काहीतरी गंमत घेऊन येऊ. बाजारात गेल्यावरही अनिल रागावलेलाच. एका संत्र्याकडे बोट दाखवून म्हणाला मला ते हवं. नको नको ते नको, वरची सगळी फळं खाली कोसळतील, दुकानदार ओरडलाच. मला ते पुस्तक हवं, अनिलने मागणी केली. नको नको ते नको, हे घे, दुकानदाराने अनिलला समजावलं. आता समोशांच्या ढिगातून सर्वात खालचा समोसा बाहेर काढायचा प्रयत्न करत अनिल मोठ्याने म्हणाला मला तोच हवा. नको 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 तो नको, मिठाईवाल्याने अनिलला खडसावलं. माझे सगळे समोसे खाली पडतील ना. अनिल आता जोरात ओरडून म्हणाला मला ते हवं. तो चांगलाच रागावला होता. फुलवाली म्हणाली नको नको ते नको, हात लावलास तर इतकी सुंदर फुलं चुरगळून जातील माझी. आता मात्र अनिल वेडूसारखा जोर जोरात रडायलाच लागला. सगळे जण त्याच्याकडे बघायला लागले. तेवढ्यात आईच म्हणाली मला ते हवं, ते काळ्या रंगाचं. अनिल एकदम रडायचा थांबला आणि म्हणाला नको नको ते नको आई, आपण हे भुऱ्या रंगाचं घेऊया, अनिलने आईला सांगितलं. मग अनिलने अगदी अलगदपणे सर्वात वरचं भुऱ्या रंगाचं भुभूचं पिल्लू उचललं. आई मी तुझ्यावर खूप खूप रागावलोय, तुझ्यामुळे ही सगळी पिल्लं खाली पडली असती ना. गोष्ट संपली पण तुम्हाला पण अजून गोष्टी ऐकायच्या आहेत ना, मग या www.books.speak.com वर भेटूया. एरवावी एरवावी.